आणि खरंच मला एक प्रश्न विचारावासा वाटला की किती जण सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर पहिल्या 2 मिनिटात मोबाईलला हात लावतात आणि किती लोक रात्री किमान शुक्रवारी किंवा शनिवार रात्री तरी झोपायच्या आधी नेटफ्लिक्स किंवा तत्सम OTT प्लॅटफॉर्मवर फिल्म बघतात. तुम्हाला माहिती आहे हिचं बोलणं का महत्वाचं आहे? इथे जर बसल्यांचं एक ॲव्हरेज एज वरती अनेक शाळकरी मुलं मला दिसत आहेत. जर तुमचं ॲव्हरेज एज मी 40 असं धरलं तर आत्ताचं संशोधन असं सांगतं की दररोज आपण सर्वजण इतरांनी काय लिहिलंय हे लाईक अथवा डिसलाईक करण्यासाठी किंवा त्यावर रिॲक्ट करण्यासाठी किमान 2 तास घालवत असतो. म्हणजे 80 वर्षाचे वृद्ध आजोबा पहाटे 5 वाजता ट्रेननी येणार आहेत, त्यांना आणायला जा असं सांगितल्यानंतर तो तरुण मुलगा जाईलच याची खात्री नाही, पण युक्रेनहून मोदींनी माणसांना मुलांना कसं परत आणलं पाहिजे याविषयी मात्र त्याला कॉमेंट करायची असते. म्हणजे गल्लीत विचारत नाही कुत्र आणि फेसबुकला 5000 मित्र, अशी एक धेडगुजरी जनरेशन आपल्याकडे निर्माण होती आहे. मी हे महत्वाचं अशा करता सांगतोय की जर 40 हे आपण सरासरी वय धरलं आणि 2 तास जर तुम्ही रोज सोशल मीडियावर घालवताय आणि 5% जरी त्या वेळेत वाढ झाली दर वर्षांनी, तर तुम्हाला माहिती आहे आत्ता मुक्ता बोलली त्याचा संबंध थेट तुमच्या आयुष्यातल्या 5 वर्षांशी आहे. बिकॉज इफ यू आर 40 यू आर गोइंग टू स्पेंड 5 good years of your life, balanced life on social media. आणि म्हणूनच हे अतिशय महत्वाचं असतं. समोरच्याशी बोलताना माणसं पटकन गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लागल्याचा आम्हाला अनुभव देतात. म्हणजे अशी बघतायत आणि पटकन डोकं खाली जातात. म्हणजे गुरुत्वाकर्षण हे फक्त वरच्या भागाला आहे, खालच्या भागाला नसतं, तो खाली बघायला लागतो. समोरचा माणूस आपल्याला भेटायला आल्यानंतर त्याच्याशी बोलण्याऐवजी आपण मोबाईलकडे सातत्यानं बघत राहणं हे असभ्यपणाचं लक्षण आहे. याची सुद्धा आम्हाला जाणीव राहिली नाही. इतके आम्ही ॲडिक्ट झालोय. आणि इथल्या प्रत्येकाला मी विचारलं की तू ॲडिक्ट आहेस का, तर तो नाही म्हणणार. हाच माझा पहिला प्रश्न आहे. आम्ही सोशल मीडियाचे गुलाम आहोत हे स्वीकारणंच आम्हाला जड जाते, कारण आम्हाला ते ओळखताच येत नाहीये. कारण गुलाम फक्त गुलाम निर्माण करतात. हो, बरोबर आहे. आपण गुलाम आहोत आणि आपण आधुनिक माध्यमांचेच गुलाम आहोत. त्यामुळे हे स्वीकारणं डेफिनेटली अवघड जात आहे, कारण ते इतकं आपल्या जगण्याशी जेल झालंय. मगाशी मी म्हटलं तसं की ते हायब्रिड लाईफ आपण जगायला लागलोय. त्यामुळे ऑनलाईन काय आणि ऑफलाईन काय हे ह्याच्या पुढे कळणं अवघडच होत जाणार आहे. त्यामुळे ही गुलामगिरी कमी करायची असेल तर ती आपल्याच हातात आहे, कारण ती माध्यमं आपल्याला गुलाम बनवायलाच बसलेली आहेत. तो त्यांचा व्यवसाय आहे. पूर्वीच्या काळी आम्हाला वैयक्तिक आनंदासाठी किंवा सामूहिक आनंदासाठी चित्रपट होता, त्याच्या आधी वाचन होतं, मोठा स्क्रीन होता, त्यानंतर आम्ही टेलिव्हिजन घरातल्या पडद्यावर आलो, त्याच्यानंतर OTT प्लॅटफॉर्म्स, आणि आता तर सगळं ह्या मोबाईलवर आहे. मोबाईल हे जास्त घातक आहे कारण तो अनुभव मी एकटा बघत असतो, त्यामुळे तो मला स्वतःचा वाटायला लागतो. सो जर एखादा बलात्काराचा सीन त्याच्यावर घडत असेल तर आय गेट इन्व्हॉल्व्ड मोर दॅन रीडिंग अ न्यूजपेपर ऑर अ मॅगझिन. हो, नक्कीच. 2 गोष्टी घडतात. एक तर ऑडिओ व्हिज्युअल आहे हे सगळं माध्यम. म्हणजे आपण कुठलीही क्लिप बघतो तेव्हा त्याचे परिणाम हे वाचनापेक्षा खूप वेगळे असतात, कारण ती व्हिज्युअल्स आपल्या नजरेसमोर फिरत असतात. आणि आत्ता फक्त आपण ऑडिओ व्हिज्युअल बघतोय, पण येणारा काळ हा ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटीचा आहे. त्याच्यानंतर तर ही सगळी डायमेन्शन्सच बदलतील. त्यामुळे डेफिनेटली ह्याचा खूप खोलवर परिणाम आपल्यावरती होतो. कुठलीही गोष्ट वाचण्यापेक्षा किंवा फक्त ऐकण्यापेक्षा. म्हणजे ऐकणं आणि बघणं ह्या 2 क्रिया जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा त्या सगळ्याचाच आपल्या मेंदूवरती आणि आपल्या एकूण भावविश्वावरती खूप दीर्घ आणि खूप खोल परिणाम होत असतो. म्हणूनच हे मी असं म्हटलं जातं ना की ऑडिओ व्हिज्युअल हे सगळ्यात ताकदवर माध्यम आहे. एक 50-60च्या पुढचा जो वर्ग आहे ना इथे बसलेला, त्यांना असं वाटतं की आपण सोशल मीडियावर आहोत याचा अर्थ आपण आधुनिक आहोत असा संदेश देतोय.
परंतु एक मोठा धोका असा दिसतोय की आता ज्याचा उल्लेख तुम्ही केलात, आणि तो म्हणजे 5G येत आहे, हो आलंच आहे जवळपास हो आपल्याकडे आता. 6G इज नॉट फार ऑफ फ्रॉम दॅट. ऑलरेडी पीपल आर टॉकिंग अबाउट 7G ऑल्सो. त्याच्यानंतर एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सची दुनिया आमच्या आजूबाजूला असणार आहे. हो आणि आमच्या आयुष्याचे निर्णय आणि आम्हाला काय आवडतंय काय नावडतंय याचे संपूर्ण निर्णय एक आर्टिफिशियल अल्गोरिथम घेणार आहे. हो काय सांगाल या धोक्याबद्दल? हा तर सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मोठं चॅलेंज आहे आणि ते भविष्यात नाहीये, ते आत्ताच आपल्याबरोबर होत आहे. इट ऑलरेडी स्टार्टेड. ते फार दूरचं नाहीये, ते चालूच झालेलं आहे. म्हणजे अगदी सोपं, तुम्ही सगळ्यांनी कदाचित हा अनुभव घेतला असेल की आपण एखादा विषय बोलत असतो आणि थोड्या वेळाने जर तुम्ही फेसबुकवर गेलात किंवा गुगलवर गेलात तर त्याच्या संदर्भातल्या ॲड्स आपल्याला दिसायला सुरुवात होते. सो हे कुठून होतं? तर हे कुठेतरी आपलं कन्व्हर्सेशन जे आहे, आपण जे बोलत असतो त्याच्यातले कीवर्ड्स पकडले जातात आणि ते AI च्या माध्यमातून त्या कीवर्ड्सशी रिलेटेड जे काही कंटेंट आहे तो आपल्या डोळ्यासमोर यायला सुरुवात होते. सो हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आपण काय विचार करायचा, आपण काय खायचं, आपल्याला काय आवडतंय, आपल्याला कुठल्या प्रकारचे कपडे घालायला आवडतील, आपल्याला कुठे फिरायला जायला आवडेल, आपल्याला कोणाशी मैत्री करायला आवडेल, ह्याचे निर्णय आपल्या आधी AI आपल्यासाठी घेऊ लागला आहे. ते भविष्यात होणार नाही, ते आत्ताच होतंय. भविष्यात ते सगळं ॲम्प्लिफाय होणार आहे. त्याचा जो आकार आहे तो भयानक पद्धतीने वाढणार आहे आणि आपल्या हातामध्ये बऱ्याच गोष्टी उरणार नाहीत जर आत्तापासून आपण त्याची काळजी घेतली नाही. म्हणजे माणसं नैसर्गिक जीवन जगणारच नाहीत, किंबहुना आपण कृत्रिम जीवन जगतोय याची नैसर्गिक जाणीव सुद्धा गमावून बसतील कदाचित. मग मला सांगा, या जगातली सर्वोत्तम विद्यापीठं, या जगातले सर्वात उत्तम उद्योजक, संशोधक, गेले अनेक वर्ष ज्यांनी $1 ट्रिलियन कंपन्या उभ्या केल्या, ते फक्त एकाच गोष्टीवर काम करतायत की माणसाला गुलाम कसं बनवावं, ॲडिक्टिव्ह कसं बनवावं. द बेस्ट ऑफ द ब्रेन्स हू हॅव डोनेटेड बेस्ट ऑफ द सम्स फॉर द वर्ल्ड. त्यांनी वॅक्सिनसाठी पैसे दिलेत, त्यांनी आफ्रिकेतल्या गरिबीसाठी पैसे दिलेत, त्यांनी भारतातल्या टॉयलेटसाठी पैसे दिलेले आहेत, पण त्यांचा मूळ उद्देश माणसाला गुलाम करणं हा होता. म्हणजे ह्याला दोन बाजू आहेत. कदाचित उद्देश गुलाम करणं हा नसेल, उद्देश चांगली टेक्नॉलॉजी आणणं आणि त्यांनी माणसांचे व्यवहार सोपे करणं हा असेल, पण त्याचा परिणाम आपण कुठेतरी गुलामगिरीत चाललो आहोत हा डेफिनेटली आहे. त्यामुळे सुरुवात गुलामगिरीनी म्हणजे आपल्याला गुलाम बनवणे ह्यानी सुरुवात झाली नसेल. सुरुवात ऑब्व्हियसली कारण टेक्नॉलॉजीनी आपलं आयुष्य डेफिनेटली सोपं होतं. म्हणजे मला नेहमीच असं वाटतं की टेक्नॉलॉजी हा आपला शत्रू नाही आहे, सोशल मीडिया हा आपला शत्रू नाही आहे. मला आवडतं सोशल मीडिया वापरायला. आपण सगळ्यांनी मगाशी हात वर करून सांगितलं की आपण काय काय करतो. सो ह्या कुठल्याच गोष्टी त्या अर्थाने शत्रू म्हणून बघून चालणार नाही, कारण त्या इतक्या जिरल्यात आपल्यामध्ये की त्या आपण आता बाजूला काढून फेकू शकत नाही. सो त्याच्याकडे शत्रू म्हणून बघण्यापेक्षा त्याचे आपण गुलाम होणार नाही आणि त्याचा योग्य वापर आपण आपल्या फायद्यासाठी कसा करून घेऊ शकू ह्याचा विचार आपल्याला ह्याच्या पुढे चला, करावा लागेल. इथेच तर खरा पुढचा प्रश्न आहे, त्याचा योग्य वापर आपण कसा करू. म्हणजे याचा अर्थ डॉक्टर दीक्षितांचं जसं हेल्थ डाएट आहे किंवा ऋजुता दिवेकर यांचं जसं हेल्थ डाएट आहे, तसं मुक्ता चैतन्य यांचं डिजिटल डाएट येणार आहे. चांगली कल्पना आहे, करायला हरकत नाही. पण इथे मी आवर्जून दोन संकल्पनांबद्दल बोलीन की ज्याचा उपयोग आपल्याला आपला डिजिटल वापर किंवा डिजिटल प्रेझेन्स कसा असावा ह्याच्या दृष्टीने विचार करायला मदत मिळू शकते, ज्याला आम्ही गुड स्क्रीन टाईम आणि बॅड स्क्रीन टाईम असं म्हणतो. वाह. म्हणजे चांगला स्क्रीन टाईम कुठला आणि वाईट स्क्रीन टाईम कुठला हे जर आपण आयडेंटिफाय करू शकलो स्वतःसाठी, मुलांसाठी, तर वाईट स्क्रीन टाईम जो काही असतो तो हळूहळू कमी करत करत चांगला स्क्रीन टाईम हा स्वतःच्या फायद्यासाठी कसा वापरता येईल. म्हणजे उद्योजक असेल, कोणी व्यावसायिक असेल, तर त्या जागेचा आपल्यासाठी उत्तम वापर कसा होऊ शकेल ह्या दृष्टीने. किंवा अगदी पुढे जाऊन मी असं म्हणेन की मी दिवसभर ऑफिसमध्ये पकली आहे, खूप काम झालंय, कटकट झालेली आहे, सगळं झाल्यानंतर मला एक वेब सिरीजची एपिसोड बघायचा आहे, तर तो माझ्या रिलॅक्सेशनचा भाग आहे, म्हणजे तो वाईट स्क्रीन टाईम होत नाही. पण जेव्हा आपण आपल्या सगळ्या दैनंदिन गोष्टी बाजूला ठेवतो, आपलं हायजीन बाजूला ठेवतो, आपली झोप बाजूला ठेवतो, कारण आम्हाला अभ्यास करताना असं अनेकदा लक्षात येतं की अंघोळ,
अगदी सकाळचे जे स्वच्छतेचे मुद्दे असतात ते सुद्धा त्या सोशल मीडियावरती जाऊन तातडीने काहीतरी सांगणं किंवा कालची पोस्ट जी केली होती त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आल्या हे बघणं, याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मागे पडतात. 2-2, 3-3 दिवस अंघोळ न करणारे लोक मी बघितले आहेत ड्यू टू सोशल मीडिया. किंवा रात्र रात्र न झोपणारे, 2-3 तास झोपणारे. जगभरातले संशोधक असं म्हणतात की माणसाच्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न हा झोपेचा आहे. कारण आपण झोपतच नाही आहोत. आपण कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमामध्ये अडकलेले आहोत. सो गुड स्क्रीन टाईम आणि बॅड स्क्रीन टाईम हे जर आपण बॅलन्स करायला शिकलो, आपल्यासाठी काय चांगला स्क्रीन टाईम आहे हा आयडेंटिफाय करायला शिकलो, तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रश्नातून सुटण्याचा किमान मार्ग, सुटू का माहीत नाही, मार्ग आपल्याला सापडेल आणि गुलामगिरीच्या दिशेने आपण कमीत कमी जाऊ. हे इतकं महत्त्वाचं आहे. एक सेफॉलॉजिस्ट म्हणून मी या विचारांचं महत्त्व तुम्हाला सांगतो. आपल्याकडे निवडणुकीचे जे वोटिंग पॅटर्न्स येतात त्याचा अभ्यास हा माझा गेल्या 25 वर्षाचा PhDचा विषय होता. अलीकडच्या काळात मी एक इंटरेस्टिंग स्टडी केला आणि तो असा होता की एखाद्या एरियामध्ये सोशल मीडियाचा किती वापर होतो आणि तो किती पर्सेंटेज, समजा एका बूथवर 1000 मतं आहेत आणि त्या 1000 मतांपैकी वोटिंग किती झालं तर 35% झालं, म्हणजे 350 लोकांनी फक्त वोट केली. परंतु तिकडे सोशल मीडिया त्याच काळामध्ये किती लोक वापरत होती तर त्याचं प्रमाण 90% इतकं असतं. म्हणजे माणसं सोशल मीडियावर वक्त होतात, पण जो त्यांचा मूलभूत घटनादत्त अधिकार आहे आणि तो म्हणजे मतदान करणे, तो सुद्धा माणसं बजावत नाहीत. याचं एक कारण असतं इतक्या ॲडिक्शनचं की आम्हाला सतत एका आधाराची गरज असते. वी आर सो इनसिक्युअर. जसं तंत्रज्ञान वाढत जाईल तशीच असुरक्षितता पण वाढत जाते आणि त्या असुरक्षिततेला दूर करण्यासाठी 2 मार्ग असतात. एक मार्ग आम्हाला अंधश्रद्धेच्या दिशेनं बुवा बापूंच्या दारात घेऊन जातो किंवा दुसरा तंत्रज्ञानाला शरण जात त्याचा गुलाम बनवतो. होतं काय की आपल्याला अनेकदा असं वाटतं की रिलॅक्सेशनसाठी मी हे सगळं करते. म्हणजे आम्ही जेव्हा गेमिंग ॲडिक्ट्स बरोबर बोलतो तेव्हा अनेकदा ते असं सांगतात, नाही नाही मी गेमिंग करतो कारण मला तिथे गेलं की रिलॅक्स वाटतं, माझा ताण कमी होतो किंवा सोशल मीडियावरती गेलं की बरं वाटतं. मी जे मगाशी म्हणलं की हे डिजिटल ड्रग आहे, बरं वाटावं ह्याच्यासाठीच हे सगळा उद्योग चालू आहे. सो ते कुठेतरी ना अस्वस्थता, ॲक्च्युली आपल्याला बरं वाटत नाही. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आपला ताण गेमिंगनी कमी होत नाही, उलट तो वाढतो. कारण गेमिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारची चॅलेंजेस असतात, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिगर्स असतात, जे आपण कंप्लीट केले नाही तर सेल्फ डिसअपॉइंटमेंट हा एक खूप मोठा फॅक्टर काम करायला लागतो आणि अस्वस्थता येते. अस्वस्थतेतून नैराश्य येतं, नैराश्यातून आपण पॅनिक अटॅक्स येतात लोकांना किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मानसिक समस्या ह्या तयार व्हायला सुरुवात होते. डिप्रेशन येतं, फ्रस्ट्रेशन येतं. म्हणजे मला अशा केसेस माहिती आहेत की जिथे काल 500 लाईक्स मिळाले होते आणि आज 150 मिळाले म्हणून ती मुलगी निराश झाली. तर हे कारण तुमच्या नैराश्याचं असू शकत नाही. सो हे कुठेतरी ह्या सगळ्याचा नुसताच म्हणजे ते जे ड्रग आहे त्याला ड्रग एवढ्यासाठीच म्हटलंय की ते तुम्हाला तुमच्या मानसिकतेला, तुमच्या भावनिकतेला सुद्धा हलवतं. ते तुम्हाला निराश करतं, ते तुम्हाला उदास करतं, ते तुम्हाला डिप्रेस करतं. पण हे तुम्हाला होतंय हे अनेकदा जाणवतच नाही आपल्याला आणि आपण पुन्हा पुन्हा आनंदाच्या शोधामध्ये तिथे जात राहतो, जो आनंद आपल्याला कधीही मिळत नाही. पण मग परदेशामध्ये सोशल मीडियाचा जनमानसावरचा प्रभाव कमी होताना आम्हाला का दिसतोय? तो आपल्याकडे पण हळूहळू व्हायला लागेल. लोक आपण दूर जातात. परदेशापेक्षा तसे मागूनच येतो ना प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यामुळे तो हळूहळू आपल्याकडे पण दिसायला लागेल. पण मला असं वाटतं की पूर्ण जाणार नाही, कारण नव्या जनरेशन्स येत असतात. म्हणजे कदाचित माझी पिढी कंटाळेल आणि थोडीशी दूर होईल, पण माझ्या नंतर येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या प्रत्येक पिढीसाठी हे माध्यम नवं असणार आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मी फेसबुकवर आले तेव्हा फेसबुक अत्यंत युथफुल असा प्लॅटफॉर्म होता. आता कोणीही यंगस्टर्स तुम्हाला फेसबुकवरती दिसणार नाहीत, ते सगळे इन्स्टावर असतात. आणि मी ज्या टीनेजर्स बरोबर काम करते ती मुलं मला सांगतात की ताई आम्ही फेसबुकवर वगैरे येत नाही, ते ज्येष्ठांचं माध्यम आहे, आम्ही इन्स्टावर जातो. सो माध्यमं बदलत जातील, पूर्णपणे माणसांची सुटका त्याच्यातनं होईल असं वाटत नाही. ही मानसिक गुलामी जाणं महत्वाचं, कारण याच्यामुळे एक ओरिजिनॅलिटी जी असते ना ती ओरिजिनॅलिटीच मरते आहे आणि कॉपी पेस्ट करून फॉरवर्ड करणं म्हणजे आपण ते निर्माण केल्याचा खोटा आनंद हो. मिळवणं, अगदी हेच घडतंय नेमकं. अगदी
प्रेक्षको, गेले अर्धा तास तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या पुढच्या 5 वर्षात नेमकं काय करणार आहात त्याचा हा धांडोळा आपण घेत होतो. तुम्हाला कदाचित माहिती पण नसेल की रोज 2 तास या सोशल मीडियावर घालवण्यानं तुम्ही तुमच्या आयुष्यातली 5 वर्ष इतरांना लाईक किंवा डिसलाईक करण्यात घालवत असता. आणि ह्याकरता आपण ॲडिक्टिव्ह झालोय, गुलाम झालोय, रोगी बनलोय याची तुम्हाला जाणीवसुद्धा नसते. इतकं हे सगळं भीषण आहे की आमची विचार प्रक्रियाच कोणा एका उद्योगपतीकडे आणि हुशार एखाद्या उद्योजकाकडे गहाण पडली आहे हे सुद्धा आम्हाला कळत नसतं. खरं तर जीवनाचं चैतन्य अबाधित कशात असेल तर ते अबाधित राहणं त्याच्या मुक्त असण्यामध्ये आहे. जेव्हा समाजाला अनप्लग आणि डिटॉक्स व्हा असं मुक्ता चैतन्य सांगतात तेव्हा खऱ्या अर्थानं त्या एका भयमुक्त, रोगमुक्त आणि गुलामीमुक्त अशा नव्या भारताची मुहूर्तमेंढ रोवत असतात. एका चैतन्यशाली भारताची ती पहाट असते. म्हणूनच त्यांच्या ह्या कार्याचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.